नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. समस्त वीक्षकांक विनंती, कोविडाचे नियम पाळात, मास्क सॅनिटायझर नियमित वापरा, सामाजिक अंतर पाळात. आत पळया आयचे मुख्य खबरो. काणकोण श्री मल्लिकार्जुन देवळाच्या संबंधित कागदपत्राच्या शोधात 1880 सालातले दस्तावेज मेळ्ळो. कारवारच्या तोडूर श्री नागदेवता देविल्या उत्सवाक कन्नड नाटकाचे उद्घाटन आणि प्रथम प्रयोग यशस्वी. कुवेशी क्रिकेट स्पर्धेत रामनगर विजेता. कारवारात सरकारी कर्मचाऱ्यांनी केली गळपास घेऊन आत्महत्या. आत पळया सविस्तर खबरो. कागदपत्राचे शोध घेताना मेळ्ळो 1880 सालातलो एक दस्तावेज. काणकोण श्री स्थळ काणकोणच्या श्री मल्लिकार्जुन देवस्थानाच्या देवालयाचे संबंध आशिल्ले कागदपत्राचे शोध घेताना 1880 सालातलो एक दस्तावेज मेळ्ळो आणि त्याचो देवाक अर्पण करचो कार्यक्रम येवच्या शेनवाराक म्हणल्यार 5 फेब्रुवारीक सकाळी 11 वाजताना हो कार्यक्रम दवरला, अशी माहिती देवस्थान समितीचे अध्यक्ष राजेंद्र देसाई हेमी दिला. ह्या कार्यक्रमाक पेडणे हांगच्या संत सोयुरुबानाथ आंबिये शासकीय महाविद्यालयाचे इतिहास विभागाचे सहाय्यक प्राध्यापक रोहित फळगावकर हजर रावतले, तर देवस्थानाचे ज्येष्ठ महाजन शांताजी नाईक गांवकर हेमगेल्या हातान या दस्तावेजाचे डिजिटलायझेशन केल्ले प्राध्यापक डॉक्टर मनोज कामत आणि सहकारी हेमगेलो सत्कार जातलो. ह्या ऐतिहासिक कार्यक्रमाक सगळे कुळावी महाजन आणि भक्त लोकांना हाजीर रावचे असे देवस्थान समितीन कळयला. कारवारच्या तोडूर श्री नागदेवता देविल्या उत्सवाक कन्नड नाटकाचं उद्घाटन आणि प्रथम प्रयोग यशस्वी. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यात कोरोना संक्रमणाक लागून राज्य सरकारान जात्रा उत्सव अशा कार्यक्रमाक बंदी घायल्यान आणि मनोरंजनाच्या कार्यक्रमात नाटक, यक्षगान, ऑर्केस्ट्रा सारख्या कार्यक्रम करतल्याक नाईट कर्फ्यू आशिल्ल्यान ते स्थगीत करचे पडिले. जाल्यार आता राज्य सरकारान नाईट कर्फ्यू काडिल्ल्यान जात्रा देवाच्या उत्सवाक नाटक करूंक कलाकाराक स्फूर्ती येयली. काल कारवारच्या तोडूर गावात श्री नागदेवता वार्षिक उत्सवा निमित्तान युवा लेखक श्री प्रशांत बिना नाईक हेमी बरयले हृदयस्पर्शी कौटुंबिक कन्नड नाटक कुरुड कट्टीद साम्राज्य या नाटकाचे हस्तप्रतीचे उद्घाटन तोडूर ग्रामपंचायत अध्यक्ष श्री पेरू गौडा हेमी केले. या वेळार वेदिकेचेर कारवार रंगभूमी कलाकार संस्थेचे अध्यक्ष श्री बाबू शेख, समाजसेवक आणि ज्येष्ठ कलाकार श्री व्यंकटरमण पेडणेकर, तोडूर ग्रामपंचायत सदस्य श्री चंद्रकांत चिंचणकर, कारवार रंगभूमी कलाकार संस्थेचे उपाध्यक्ष श्री सुरेश वी नाईक, राजेश नाईक, तोडूर ग्रामपंचायत उपाध्यक्ष सीमा गुंगी, सदस्य संतोष नाईक, करुणा नाईक, विमला आगीर, ज्येष्ठ बिना एल नाईक हेमी हजर आशिल्ले. सगळ्यान नवीन नाटक प्रयोगाक आणि लेखकाक शुभेच्छा दिले. या कार्यक्रमाक ज्येष्ठ रंगभूमी कलाकार श्री रामा नाईक, ज्येष्ठ लेखक मारुती वाडकर, रमेश गुंगी आणि जनार्दन नाईक हेमी हजर आशिल्ले. या सगळ्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कारवार रंगभूमी कलाकार संस्थेचे मुख्य कार्यदर्शी श्री नागेंद्र अंचेकर हेमी रंगतदार केले. या नाटकाचो पहिलो प्रयोग श्री अंबाभवानी नाट्य मंडळी चेंडिया हेमी कुरुड कट्टीद साम्राज्य या नाटकाचो यशस्वी रितीन प्रयोग करून प्रेक्षकाले मन जिंकले. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारा सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिल्ले उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन,
आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड एसी आणि नॉन एसी रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. कुवेशी क्रिकेट स्पर्धेत रामनगर जिंकलो. जोईडा कुवेशी हिंगा देवगटी युथ क्लबान आयोजित केलेल्या ग्रामीण आणि ओपन क्रिकेट स्पर्धेत रामनगर संघ जिंकलो तर कोंचेत हो संघ हरलो. या स्पर्धेत ओपन क्रिकेटातल्यान अंतिम सामन्यात रामनगर संघान तर ग्रामीण भागातल्या ग्रुपातल्यान कोंचेत संघान अंतिम सामन्यात प्रवेश घेतलो. रामनगर आणि कोंचेत हांचे भितर झालेल्या अंतिम सामन्यात रामनगर संघ जिंकलो. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 559 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 36, अंकोला 28, कुमटा 34, होन्नावर 42, भटकळ 35, शिरशी 90, सिद्धापूर 44, येल्लापूर 48, मुनगोड 111, हळियाळ 67 आणि जोईडा 24 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तसेच 544 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 69,569 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तसेच 65,893 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजूनही 2,865 कोरोना रुग्ण उपचार घेती आसात. तातूंत भितर 81 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 2,784 कोरोना रुग्ण होम आयसोलेशन उपचार घेती आसात. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात एक रुग्णालय होन्नावरात मरण झाले. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 811 कोरोना रुग्णालय मरण झाले आसा. कारवारात सरकारी कर्मचाऱ्यान केली गळफास घेऊन आत्महत्या. कारवार शहराच्या नावास्तिक प्रीमियर हॉटेलातल्या खोलीत सरकारी कर्मचाऱ्यान गळफास घेऊन आत्महत्या केली घटना आज गुरुवाराक दनपारा घडली. मूळ होन्नावर निवासी, कारवार उपविभागीय कचेरीत रेव्हन्यू खात्यात अकाउंटंट म्हणून सरकारी सेवेत आशिल्ले ईश्वर भट वय 38 ही मृत व्यक्ती. आपण अनारोग्यान आत्महत्या करून घेता आणि तुमच्यासाठी आपणान आस्ती काय केली ना, भुरग्याक बरे करून सांभाळ अशी बायलेक चिठी बरोवन दवरून हॉटेलाच्या खोलीत गळफास घेऊन आत्महत्या केली. आपल्या बायलेक एक चिठी आणि पोलिसाक एक चिठी असे अलग अलग 2 डेथ नोट बरोवन आत्महत्या केली. ही घटना कारवार शहर पोलीस ठाण्याच्या व्याप्तीत येयल्यान घटनास्थळावर कारवार शहर ठाण्याचे पोलीस येऊन परीक्षण केले. पुढील तपास पोलीस करते आसात. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.